Hello students, how are you today? I hope all of you will be fine. Okay. Today we are going to learn the lesson of 10th standard unit 4.4 and the name of the lesson is Unbeatable Supermom Mary Kom. It is interview type of lesson. How to take the interview of successful person is a skill. विद्यार्थी मित्रांनो, यशस्वी माणसांच्या मुलाखती आपण अनेक प्रसार माध्यमांवर ऐकत असतो. अशाच स्वरूपातील एक मुलाखत वजा धडा आज आपण पाहणार आहोत आणि धड्याचं नाव आहे अनबीटेबल सुपरमॉम मेरी कॉम. धड्याचं शीर्षक आपण जर लक्षात घेतलं, अनबीटेबल मीन्स अजिंक्य. अनबीटेबल शब्दाचा अर्थ काय होतो? अजिंक्य. नाउ द वन न्यू वर्ड इज हियर. इट इज अ टाइप ऑफ कॉइन वर्ड दॅट इज सुपरमॉम. सुपरमॅन, सुपर वुमन, सुपर पर्सन या स्वरूपातले शब्द आपण ऐकलेले आहेत. तर आपण सुपरमॅन किंवा सुपर ह्युमन बीइंग कुणाला म्हणतो? असामान्य व्यक्तिमत्व. आपल्या सर्वसामान्य समाजामधील असामान्य व्यक्तिमत्व. आता या ठिकाणी मेरी कॉम यांचा उल्लेख सुपर मॉम असा केलेला आहे. ॲज वी नो, मेरी कॉम इज सुपर बॉक्सर इन द सेम वे. ॲट द सेम टाइम शी प्लेज द डबल रोल ॲज अ सुपर मॉम. मॉम हा शॉर्ट फॉर्म आहे. आई या शब्दासाठी वापरलेला हा शब्द आहे. आता आपण वी आर गोइंग टू लर्न दिस लेसन पॅराग्राफ बाय पॅराग्राफ. लेट्स गो टू द फर्स्ट पॅराग्राफ. देर हॅड टू बी वन सक्सेसफुल स्टोरी ऑफ इंडियन्स where to survive in sports, and we have that story now. Enough has been said about this great warrior who conquered the world. This warrior is none other than Mary Kom, the conqueror and the comrade. She is famed as 5 times world boxing champion and the only boxer to win a medal in every one of the 6 world championships in the 2012 Olympics. She became the first Indian woman boxer to qualify and win a bronze medal in the 51 kg flyweight category of boxing. Now, the first sentence is, there had to be one successful story if Indians were to survive in sports, and we have that story now. खेळामध्ये जर जिवंत राहायचं असेल आपल्याला, सर्वाइव्ह या शब्दाचा अर्थ काय? टिकून राहणे. आपण इतिहास काळापासून खेळाची जर भारतीयांची परंपरा बघितली तर अत्यंत उज्ज्वल परंपरा भारताला लाभलेली आहे. आणि या परंपरेतच एक नाव आपल्याला त्या नावाचा उल्लेख करावा लागेल, जे मेरी कॉम या नावाने प्रसिद्ध आहे. त्यांची एक स्टोरी, त्यांची एक यशोगाथा आपल्या देशातील जनतेसमोर आहे. आणि या अशा यशोगाथाच नवीन येणाऱ्या खेळाडूंना प्रेरणादायी ठरत असतात. All these stories are motivated for the persons who are coming soon as players. Okay. The warrior is none other than Mary Kom. Mary Kom यांचं पूर्ण नाव Mary Kom असं आहे. The conqueror and the comrade. 2 describing words are given here for Mary Kom. Adjective 2 वापरलेली आहेत and conqueror आणि कॉम्रेड हे दोन्ही शब्द हे कॉइन वर्ड्स आहेत. कॉन्क्युरर वरच्या ओळीमध्ये जर तुम्ही बघितलं तर कॉन्क्युअर हा शब्द आलेला आहे. CONQUERE. टू कॉन्क्युअर या शब्दाचा अर्थ काय आहे? जिंकणे. आणि त्या शब्दाचा कॉइन वर्ड त्यांचं आडनाव मेरी कोम हा शब्द घेऊन कॉन्क्युरर हा शब्द तयार केलेला आहे त्यांच्यासाठीचं विशेषण. दुसरा शब्द आहे कॉम्रेड. कॉम्रेड मीन्स फ्रेंड. कॉम्रेड शब्दाचं स्पेलिंग आहे COMRAD. कॉम्रेड. पण परत एकदा त्यांच्या नावातील कोम या शब्दाचा अपभ्रंश करून कॉम्रेड हा शब्द त्यांच्यासाठी बनवलेला आपल्याला बघायला मिळतो. शी इज फेम्ड ॲज अ 5 times वर्ल्ड बॉक्सिंग चॅम्पियन अँड द ओनली बॉक्सर टू विन अ मेडल इन एव्हरी वन ऑफ द 6 वर्ल्ड चॅम्पियनशिप्स इन द 2012 Olympics. She became the first Indian woman boxer to qualify and win a bronze medal in the 51 kg flyweight category boxing. Boxing is the specialty of Mary Kom. Now, to qualify and to win, these 2 words are very important. To qualify याचा अर्थ पात्र ठरणे. As a national player, we have to make struggle to be qualified for the international competitions.
and Mary Kom is qualified as an international player from India, and she went to play the game of boxing in Olympics. Okay. Now look in the margin. There is margin question. What was Mary Kom's exceptional achievements? What was Mary Kom's exceptional achievements? Exceptional, अतुलनीय किंवा विशेष. मेरी कोम यांच्या विशेष कामगिरी कोणकोणत्या आहेत या प्रश्नाचं उत्तर तुम्ही शेवटच्या 4 ओळींमध्ये या पॅराग्राफमध्ये शोधू शकाल. She is famed as a 5 times world boxing champion and the only boxer to win a medal in every one of 6 world championships. The second one is in 2012 Olympics, she became the first Indian woman boxer to qualify and win a bronze medal in the 51 kg flyweight category of boxing. Let's go to the second paragraph. Kom was born in Kongthei village, Moirang Lamkhai in Churachandpur district of rural Manipur in eastern India. Here there is printing mistake. Kom was born in Kongthei village, Moirang Lamkhai in Churachandpur district of rural Manipur in eastern India. She came from a poor family. Her parents Mangti Tonpa Kom and Mangti Akham Kom were tenant farmers who worked in Zoom fields. Kom grew up in humble surroundings, helping her parents with farm-related chores, going to school and learning athletics initially and later boxing simultaneously. Her father was a keen wrestler in his younger age. Now look in this paragraph. Here, how was the childhood of Mary Kom? It is given here. She is from village Moirang Lamkhai. It is the village in Churachandpur district of Manipur in India. She was from poor family. Her family background was she was from poor family. And what were her parents? Yes, absolutely right. Her parents Mangti Tonpa Kom and Mangte Akham Kom were tenant farmers. Here there is one new word, tenant. Tenant means भाडेकरू किंवा खंडकरी. खंडकरी शेतकरी. म्हणजे आपल्या लक्षात येईल she was too much poor. Her family was too much poor that her parents were not the real owner of the field and they were doing the working in Zoom type of fields. झूम शेती हा प्रकार तुम्ही भूगोलामध्ये शिकलेला आहात. झूम शेती याचाच अर्थ मार्जिन मध्ये दिलेला आहे फार्मिंग शिफ्टिंग कल्टिवेशन. फार्मिंग और शिफ्टिंग कल्टिवेशन. झूम शेती म्हणजेच काय तर पडीक जमिनीमध्ये त्या जमिनीमधील झाडं नष्ट करून ती झाडं जाळली जातात आणि त्यानंतर त्या जमिनीच्या कस वाढवून त्या जमिनीमध्ये पीक घेतलं जातं. अशा प्रकारची शेती तिचे आई वडील खंडकरी शेतकरी म्हणून करत होते. कोम ग्रू अप इन हंबल सराउंडिंग. हंबल सराउंडिंग मीन्स सिंपल अँड पुअर कंडिशन ऑफ हर फॅमिली, हेल्पिंग हर पेरेंट्स विथ फार्म रिलेटेड चोर्स ॲज वी डू द चोर्स ऑफ आवर पेरेंट्स, right? Bringing vegetables and helping mothers in cooking. These are the types of chores. But Mary Kom had to work with her parents in the farms. Her second hobby was going to school and learning athletics was her special hobby initially and later boxing continuously. लहानपणापासूनच मेरी कोमला बॉक्सिंगचा अतिशय छंद होता. अँड द सपोर्टिंग थिंग वॉज दॅट. आणखी एक तिच्यासाठी एक पॉझिटिव्ह गोष्ट यामध्ये होती. हर फादर वॉज अ किन रेस्लर इन हिज यंगर एज. तिचे वडील सुद्धा एक नावाजलेले कुस्तीपटू होते आणि त्यामुळं नकळतच तिच्या घरचं वातावरण हे अगदी खेळासाठी पोषक होतं. आता या वाक्यामध्ये आपण एक ग्रामरचा प्रश्न बघणार आहोत. हर फादर वॉज अ किन रेस्लर. Look at this sentence. Her father was a keen wrestler and the question is add a tactile to this sentence.
या प्रश्नाला आपल्याला टॅग जोडायचे आहे. हा प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये 1 मार्कासाठी असतो. व्हॉट इज द आन्सर? येस, ॲब्सोल्युटली राईट. हर फादर वॉज अ किन रेस्लर, वॉजंट ही. ही टॅग आपल्याला या ठिकाणी जोडावी लागेल. शी हॅड अन इगर इंटरेस्ट इन ॲथलेटिक्स सिन्स चाइल्डहुड अँड द सक्सेस ऑफ डिंको सिंग, a fellow Manipuri, returned from the 1998 Bangkok Asian Games with a gold medal. Com recollects had inspired many youngsters in Manipur to try boxing, and she too thought of giving it in a try. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे एखाद्या नॅशनल टुर्नामेंट्स किंवा स्पर्धा सुरू असतील तर समाजामध्ये सगळीकडे त्या स्पर्धांचा फेवर चालू असतो. सध्या ऑलिम्पिक काही दिवसांपूर्वी जगामध्ये सुरू होतं, त्यावेळेला ऑलिम्पिकच्या खेळांचं प्रभाव मुलांवरती असलेला दिसून येत होता. तशाच पद्धतीनं मेरी कोमच्या आयुष्यामध्ये इन 1998 बँकॉक एशियन गेम्समध्ये डिंको सिंग या एका व्यक्तीनं सक्सेसफुली परफॉर्मन्स भारताच्या बाजूने दिला आणि त्या उदाहरणावरून प्रभावित होऊन मेरी कोम यांनी बॉक्सिंगमध्ये स्वतःचं करिअर करायचं ठरवलं. नाउ लुक ॲट द क्वेश्चन इन द मार्जिन. हाऊ डीड कोम्स पेरेंट्स मेक लिव्हिंग अँड व्हॉट हॅज added to Combs' greatness as a boxing champion? The first question is, how did Combs' parents make a living? कशा प्रकारे गुजराण मेरी कोम यांच्या घरच्यांची होत होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, मेरी कोम्स पेरेंट्स वेर टेनंट फार्मर्स and who worked in zoom fields. And the second question is, what has added to Combs' greatness as a boxing champion? बॉक्सिंग चॅम्पियन होण्यासाठी कुठल्या गोष्टीमुळे मेरी कोम प्रवृत्त झाल्या? द आन्सर इज, इन 1998 बँकॉक एशियन गेम्स डिंको सिंग कलेक्टेड अ गोल्ड मेडल अँड धिस थिंग is helpful for Mary Com's inspiration. Let's go to the third paragraph. Mary Com's career started in 2000 after her victory in the Manipur State Women's Boxing Championship and the Regional Championship in West Bengal. In 2001, she started competing at international level. She was only 18 years old when she made her international debut at the first AIBA Women's World Boxing Championship in United States, winning a silver medal in the 48 kg weight category. Her greatness is reinforced by the way she apologized to the whole nation for not being able to win the gold. She is a legend for sure and an idol for all the sportsmen to look up to. Paragraph, we see that when did Mary Kom start her career? At first, she participated in 2000 in Manipur State Women's Boxing Championship and the Regional Championship in West Bengal. That means she played the first tournament or competition as a regional championship competition in West Bengal, and after that she became the international player in 2001. That time she was only 18 years old, and for her international debut, who helped mostly to her, the name of that association is AIBA. The short form is AIBA. AIBA चा लॉंग फॉर्म आपल्याला मार्जिन मध्ये दिलेला आहे. AIBA, द अमॅच्युअर इंटरनॅशनल बॉक्सिंग असोसिएशन, ही जी संघटना आहे नवीन व ट्रेंड बॉक्सरांची संघटना आहे आणि नवीन खेळाडूंसाठी ती संघटना विना फायदा किंवा तोटा या तत्वावरती मदत करत असते. आणि अशा पद्धतीने या संघटनेकडून मुलांना मोटिवेट केलं जातं. Her greatness is reinforced by the way she apologized to the whole nation for not being able to win the gold. She is a legend
रिन्फोर्स या शब्दाचा अर्थ भक्कम होणे किंवा वाढवणे अशा अर्थाने हा शब्द या ठिकाणी वापरलेला आहे. आणि मेरी कोम यांना थोडंसं नाराज झाल्यासारखं वाटतंय का की त्या पहिल्या स्पर्धेमध्ये भारताला सुवर्ण पदक देऊ शकल्या नाही. शी वॉज नॉट बीइंग एबल टू विन द गोल्ड. दॅट इज वाय शी इज कम्पेअर्ड ॲज अ लिजंड. लिजंड शब्दाचा अर्थ वन हू मेक्स हिस्ट्री. भारताच्या ऐतिहासिक परंपरेमध्ये उज्ज्वल यशाची भर घालणाऱ्या लोकांना लिजंड असं संबोधलं जातं. स्टुडंट, now we are going to start the actual interview. It is an exclusive interview with Sport Kida correspondent Taruka Srivastav, Olympic bronze medalist Mary Kom talked about her preparations for the Olympics and her elation at winning a medal. तारुका श्रीवास्तव यांनी घेतलेली ही मुलाखत आहे and it is an exclusive interview म्हणजे एक विशेष मुलाखत आहे. Interviewer says, first thing first, you are the first Indian female boxer to win an Olympic medal for India. Has the feelings completely sunk in? मुलाखत घेणाऱ्या व्यक्तीने म्हणजे तारुका श्रीवास्तव यांनी पहिला प्रश्न विचारला. फर्स्ट थिंग फर्स्ट, यू आर द फर्स्ट इंडियन फिमेल बॉक्सर. भारतातील तुम्ही पहिल्याच महिला बॉक्सर चॅम्पियनशिप्स आहात की ज्यांनी भारताला ऑलिम्पिक मेडल मिळवून दिलं. या यशाने तुम्ही प्रभावित झालेला आहात का? मेरी कॉम सेज, आय एम रिअली हॅपी विथ माय अचीवमेंट अँड येस इट इज येट टू सिंक इन. आय एम जस्ट सो एक्झिलरेटेड. मी अद्यापही या यशाने रोमांचित झालेले आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला असं जागतिक दर्जाचं यश मिळालं की त्या यशाची मनामध्ये असणारी रोमांचकता ही लवकर संपत नसते. आय एम रिअली हॅपी विथ माय अचीवमेंट, शी सेज. सेकंड क्वेश्चन इज, इंटरव्ह्यूअर सेज, यू वेर द ओनली फिमेल रिप्रेझेंटेटिव्ह फ्रॉम इंडिया इन बॉक्सिंग. Did that put additional pressure on you? Now, here one thing was special, that she was alone participant from India in the game of boxing, and that is why there was additional pressure on her to achieve the medal for India. She says, Mary Kom says, no, not at all. I was pretty confident about myself. I knew, means she was confident that she will be successful in her own work. The next question is, interviewer says, your coach Charles Atkinson was not allowed to accompany you to the Olympics. How did that affect your preparations? Mary Kom says, well, I did miss him there, but thankfully we had already done our homework and I was prepared. मेरी कॉम यांना प्रश्न विचारला होता की who is her coach? Charles Atkinson is her coach and he was not present with her for that competition. That is why, विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहित आहे, आपण एखाद्या स्पर्धेची भरपूर जरी तयारी केली तर आपल्याला मोरल सपोर्ट हा अत्यंत महत्त्वाचा असतो. आणि म्हणूनच प्लेयर्स ज्या वेळेला खेळायला जात असतात त्यावेळेला त्यांच्याबरोबर कोचर हे नेहमी असतात. पण अनफॉर्च्युनेटली देअर वॉज नो हर कोचर विथ हर. शी वॉज अलोन दॅट टाइम अँड दॅट इज वाय शी वॉज अवे फ्रॉम मोरल सपोर्ट. दॅट इज वाय द इंटरव्ह्यूअर आस्क्ड द क्वेश्चन. मेरी कॉम सेज, वेल, आय डिड मिस हिम. त्याची अटकिन्सन यांची कमतरता तर मेरी कॉम यांना भरपूर जाणवलीच. पण what she said ahead, but thankfully we had already done our homework. त्यांचं जे प्रॅक्टिस होतं ते भरपूर झालेलं होतं आणि त्यामुळे त्यांची उणीव तेवढीशी तिला भासली नव्हती. इंटरव्ह्यूअर आस्क्स, ड्युरिंग युअर प्रिपरेशन्स फॉर द ऑलिम्पिक्स you sparred with the male boxers of the Indian contingent. Who was your favorite sparring partner? Here one new word is sparred or sparring. To spar or sparring means motions of boxing during training without landing actual blows. Actually fighting न करता आपल्या हाताचे हावभाव आणि ठोसे देण्याचे जे हावभाव असतात
त्यांचं प्रॅक्टिस करण्याची जी प्रोसेस आहे इट इज कॉल्ड ॲज स्पॅरिंग. तर त्यामध्ये तुझे सगळ्यात आवडते गाईड कोण होते असाच प्रश्न इंटरव्ह्यूवरने विचारल्यानंतर मेरी कॉम म्हणतात बघा. मेरी कॉम लाफ्स, स्मिथ हास्य करून त्या म्हणतात, वेल आय ट्रेनड हार्ड इन पुणे and the male boxers were kind enough to practice with me whenever I required them. To name a favorite would be unfair. अनेक बॉक्सर्सनी तिला या खेळाचं प्रॅक्टिस दिलेलं होतं, सराव घेतला होता, and she practiced the game in Pune. But perfectly she couldn't tell one name. एकच एक नाव फेवरेट बॉक्सर म्हणून त्या सांगू शकत नव्हत्या. त्यांनी सांगितलं की ऑल द गाईड्स ऑर ऑल द बॉक्सर्स वेर गुड फॉर हिम. हिअर वी गेट शी गिव्स क्रेडिट टू ऑल हर गाईड्स अँड ट्रेनर्स. शी गिव्स द क्रेडिट ऑफ हर प्रिपरेशन टू ऑल हर गाईड्स अँड ऑल हर ट्रेनर्स. द नेक्स्ट क्वेश्चन इज इंटरव्ह्यूअर सेज, यू वेर quoted saying Adams was very clever, a counter puncher, but although she carried power, she wasn't very tactical. I was scoring, but the judges were not pressing the buttons. Do you think dodgy judging was part of the reason for your loss in the semi-finals? Listen my question once again. Do you think dodgy judging was part of the reason for your loss in the semi-finals? Semi-final मध्ये तू ॲडम्स या प्लेयर करून हारलीस, तर याच्यामध्ये डॉजी जजिंगचा काय प्रकार घडला होता का? ॲज यू सेड दॅट ॲडम्स वॉज व्हेरी क्लेवर, काउंटर पंचर, बट शी कॅरीड पॉवर, शी वॉजंट टॅक्टिकल. टॅक्टिकल मीन्स प्लॅन्ड ॲक्शन्स टू गेन विक्टरी. परफेक्ट प्लॅनिंग त्या ॲडम्सचं नव्हतं. मग याच्यामध्ये डॉजी जजिंगचा प्रकार वगैरे काय होता का? मेरी कॉम सेड, येस, I think some of the decisions were unfortunate and did not work to my benefit. हो, काही निर्णय हे माझ्या अगेन्स्ट घेतले गेले and that was harmful for me to achieve my gold medal. Here one sentence we are going to learn here grammar. Some of the decisions were unfortunate. Listen my question once again. Some of the decisions were unfortunate. मेक इट निगेटिव्ह. या वाक्याचं नकारार्थी वाक्य आपण आता बनवायचं आहे. सम ऑफ द डिसिजन्स वेर अनफॉर्च्युनेट अँड द आन्सर इज येस, ॲब्सोल्युटली राईट. सम ऑफ द डिसिजन्स वेर नॉट फॉर्च्युनेट. द आन्सर इज सम ऑफ द डिसिजन्स वेर नॉट फॉर्च्युनेट. आय एम गोइंग टू रिपीट दिस सेंटेन्स वन अगेन. वेर डू यू थिंक अ चेंज इज रिक्वायर्ड टू गेट help us win medals that are proposed? The next question is, interviewer says, India managed just 6 medals in the 2012 Olympics, even though we are a nation of 1.3 billion people. Where do you think a change is required to help us win medals that are proportionate with our population? Students, as we know, India is very vast country. 125 कोटी पेक्षाही जास्त लोकसंख्या असणारा आपला देश आहे. आणि as compared to the population of our country, the medals are very less in number in Olympics. And the question is related to that thing. Mary Kom says, what is the reason behind it? Mary Kom gives the answer. I think more and more people should take up sports as a full-time career if we want more gold medals. More corporates should come in and sponsor players so that the players do not have any financial pressure and can just focus on their games. Financial problem हा सगळ्यात मोठा अडथळा खेळाडूंच्या समोर असतो. राईट. फायनान्शियल क्रायसिस आर व्हेरी इम्पॉर्टंट. And because of financial crisis, the students or the players don't look towards the games as their career. Career म्हणून खेळाची निवड मुलं करत नाही. And that is why we are so much away from the prizes.
आय थिंक मोर अँड मोर, आणि याच्यासाठी पर्याय त्यांनी काय सांगितलेला आहे की मोर अँड मोर पीपल शुड टेक अप स्पोर्ट्स ॲज फुल टाईम करिअर. मुलांनी त्यांचं फुल टाईम करिअरचा पार्ट म्हणून खेळांची निवड करावी. मोर कॉर्पोरेट्स, अँड द सेकंड रिझन इज गिवन हियर, मोर कॉर्पोरेट्स शुड कम इन अँड स्पॉन्सर प्लेयर्स सो दॅट द प्लेयर्स डू नॉट हॅव एनी फायनान्शियल प्रेशर. अनेक कंपन्या जर फायनान्शियल सपोर्ट करण्यासाठी खेळाडूंच्यासाठी उतरल्या तर मुलांच्यावरील जो फायनान्शियल क्रायसिसचा ताण आहे तो कमी होण्यास मदत होईल. इंटरव्ह्यूअर सेज, डू यू थिंक इंटरेस्ट इन बॉक्सिंग इन इंडिया विल एव्हर गो बियॉन्ड द ऑलिम्पिक्स? बॉक्सिंगमधील खेळाडूंचा इंटरेस्ट हा आत्तापुरता मर्यादित राहील का तो वाढत जाईल? मेरी कॉम सेज, yes, I am sure that in a few years boxing will be very popular among everyone in India all the years around. मेरी कॉम यांना विश्वास आहे. त्या म्हणतात की यामध्ये उत्तरोत्तर मुलांच्या मध्ये, खेळाडूंमध्ये बॉक्सिंग बद्दल खूप चांगल्या प्रकारे येत्या काळामध्ये मुलांच्या मध्ये या खेळाविषयी आवड नक्कीच निर्माण होईल. Interviewer says, the next question is, how aware are Indian women of their nutritional requirements? Diet and nutrition must have been a key factor in your conditioning for the Olympics. Do you think nutrition is a neglected area in Indian sports? Nutritional values, खेळाडूंचा आहार हा अत्यंत महत्त्वाचा फॅक्टर असतो. खेळाडू जर यशस्वी व्हायचा असेल तर त्याची शरीर यष्टी, मनोधारणा व्यवस्थित राहण्यासाठी न्यूट्रिशनल व्हॅल्यू असणारा आहार त्यांना देणं आवश्यक असतं. म्हणूनच हा प्रश्न त्यांना विचारला आहे, हाऊ अवेअर आर इंडियन विमेन ऑफ देअर न्यूट्रिशनल रिक्वायरमेंट्स? महिलांच्या मध्ये ज्या शारीरिक पोषक घटक आवश्यक असणाऱ्या गोष्टी आहेत त्यांच्याकडे लक्ष दिलं जातं का? डाएट अँड न्यूट्रिशनल मस्ट हॅव बीन अ की फॅक्टर इन युअर कंडिशनिंग फॉर द ऑलिम्पिक्स. खेळामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर डाएट म्हणजे आपला आहार हा की फॅक्टर म्हणजेच महत्त्वाचा घटक आहे. डू यू थिंक न्यूट्रिशन इज निग्लेक्टेड एरिया इन इंडियन स्पोर्ट्स? भारतीय खेळामध्ये न्यूट्रिशनल फॅक्टर्सना म्हणावं तितकं महत्त्व दिलं जातं का? मेरी कॉम सेज, द अवेअरनेस इज ग्रोईंग नाउ. अलीकडच्या काळामध्ये जागरूकता वाढलेली आहे अमंग द फिमेल ॲथलीट्स व्हेन इट कम्स टू न्यूट्रिशनल रिक्वायरमेंट्स. न्यूट्रिशन हॅज डेफिनेटली बीन अ निग्लेक्टेड एरिया इन इंडियन स्पोर्ट्स. सुरुवातीच्या काळामध्ये न्यूट्रिशनल व्हॅल्यूजकडे लक्ष दिलं जात नव्हतं. आय हॅड टू गेन, त्यांनी या ठिकाणी एक उदाहरण सांगितलेलं आहे. आय हॅड टू गेन 3 kg सिन्स आय हॅड टू फाईट इन द 51 kg इव्हेंट इन्स्टेड ऑफ द युज्युअल 48 kg दॅट आय फाईट इन. सो आय हॅड टू फोकस ऑन व्हॉट टू ईट. I gained weight by eating the right kind of healthy food rather than bad saturated fats. It is very important thing for players to maintain their weight. 48 किलो वजनामध्ये वजन गटामध्ये त्यांना खेळायचं होतं आणि त्यांचं वजन 48 किलोचं होतं and she wanted to gain the weight of 3 kilograms. That is why for to improve her weight she has taken healthy food rather than bad saturated fats. वजन वाढवण्यासाठी त्यांनी पोषक असा आहार घेऊनच वजन वाढवलं. म्हणजे आहाराच्या बद्दल भारतीय स्त्रियांमध्ये सुद्धा जागतिक खेळाडू बनण्यासाठी जागरूकता निर्माण झालेली आहे ही गोष्ट त्यांनी दाखवून दिली. इंटरव्ह्यूअर सेज, how big a role did OGQ play in shaping the boxing scenes in India for the better? Mary Kom says, OGQ really played an important part in my success. They helped me out whenever I needed something. They took care of everything, which helped me focus on my boxing and kept me stress-free. OGQ, here another short form is given and the full form is Olympic Gold Quest. भारतामधील खेळाडूंना
ऑलिम्पिकमध्ये किंवा इंटरनॅशनल स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म मिळवून देणारी ही संस्था आहे. त्या संस्थेचं नाव आहे OGQ, ऑलिम्पिक गोल्ड क्वेस्ट. आणि याच संस्थेनं मेरी कॉम यांना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती ऑलिम्पिकमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी सपोर्ट केलेलं होतं. अँड दॅट इज वाय शी वॉज व्हेरी मच थँकफुल फॉर द ऑर्गनायझेशन OGQ. इंटरव्ह्यू asked the next question, what is your opinion about on the future of Indian boxing? Indian boxing चं भवितव्य काय आहे? Mary Kom says the future is very bright and I am sure many more boxers will give medals for us. भविष्य काळामध्ये भारतीय लोकांना बॉक्सिंग या खेळामध्ये खूप चांगले दिवस येतील अशा स्वरूपाचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. इंटरव्ह्यू asks, do you find it difficult to convince your children not to fight when they watch you go out and do it in style all the time? Mary Kom says, well, I have twins and yes, sometimes it becomes really difficult to keep them under control. Mary Kom has twins, जुळी मुलं आहेत त्यांना. आणि प्रश्न काय विचारला होता त्यांना, डू यू फाइंड इट डिफिकल्ट टू कन्व्हिन्स युअर चिल्ड्रन नॉट टू फाईट? तू स्वतः बॉक्सिंग करत असताना बघून मुलं एकमेकांशी फायटिंग करतात का? शी सेज, त्याने उत्तर काय दिलं की समटाइम्स इट बिकम्स रिअली डिफिकल्ट टू कीप देम अंडर कंट्रोल. काही वेळेला त्यांना यापासून परावृत्त करणं थोडंसं अवघड जातं. द नेक्स्ट क्वेश्चन इज, विल यू ट्रेन युअर किड्स टू बिकम बॉक्सर्स ॲज वेल? तुझ्याप्रमाणेच मुलांनी पण बॉक्सर व्हावं असं तुला वाटतं का? मेरी कॉम सेज, आय हॅवंट रिअली थॉट अबाउट इट ॲज ऑफ नाऊ, जस्ट लेट देअर मदर बॉक्स. सध्या तरी त्यांची आईच बॉक्सिंग करते आहे, तिलाच करू द्या. म्हणजे त्यांचं करिअर, मुलांचं करिअर तिनं त्यांच्यावरती सोपवलेलं आहे. इंटरव्ह्यूअर सेज, यू हॅव ब्रोकन सेव्हरल स्टेरियोटाइप्स अबाउट द विमेन इन इंडिया बाय शोईंग दॅट वुमन कॅन कॉम्पीट विथ मेन इन एनी फील्ड. बट हाऊ गुड आर यू ॲट द ट्रेडिशनल फॅमिनाईन ॲक्टिव्हिटीज लाईक कुकिंग? स्त्रियांच्याकडे बघण्याचा भारतीय समाजामध्ये एकच दृष्टिकोन आहे की महिला फक्त घरकामापुरत्या मर्यादित असतात. पण या गोष्टीला छेद देत मेरी कोम यांनी इंटरनॅशनल लेवलचं बॉक्सिंगसारख्या खेळामध्ये प्रावीण्य मिळवलेलं असल्यामुळं त्यांना हा प्रश्न विचारल्यावर त्यांनी तेवढ्याच छान पद्धतीनं या प्रश्नाला उत्तर दिलं. त्या काय म्हणतात बघा, वेल, आय एम गुड ॲट कुकिंग अँड अदर हाऊसहोल्ड वर्क्स. शी इज नॉट ओनली प्लेयर बट शी इज ऑल्सो अलर्टर इन हर हाऊसहोल्ड जॉब्स. घरकामामध्ये सुद्धा त्या तेवढ्याच प्रवीण आहेत. हिअर द फ्रेज इज गिवन, आय एम गुड ॲट कुकिंग. आय एम गुड ॲट कुकिंग. एखाद्या गोष्टीमध्ये आपल्याला चांगलं प्रावीण्य असेल किंवा एखादी गोष्ट आपल्याला चांगल्या प्रकारे करता येत असेल तर ही फ्रेज आपल्याला वापरता येते. आय एम गुड इन सिंगिंग, आय एम गुड ॲट सिंगिंग, आय एम गुड ॲट स्पीकिंग, आय एम गुड ॲट स्पीकिंग इंग्लिश. इन दिस वे वी कॅन यूज दिस फ्रेज. द नेक्स्ट क्वेश्चन इज, इंटरव्ह्यूअर सेज, वुड यू बी इंटरेस्टेड इन कोचिंग इंडियन वुमेन इन बॉक्सिंग वन डे? इंडियन बॉक्सरांच्यासाठी तुला कोचर होणं आवडेल का? मेरी कॉम सेज, लेट्स सी इन फ्युचर, मे बी येस, कदाचित शक्य असेल तर मी ते करेनही. इंटरव्ह्यूअर सेज, व्हॉट डू यू प्रेफर बीइंग कॉल्ड सुपर मॉम और सुपर बॉक्सर? हा प्रश्न बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं की धड्याला सुपर मॉम हे नाव का दिलेलं आहे. आय एम रिपीटिंग दिस क्वेश्चन वन्स अगेन. व्हॉट डू यू प्रेफर बीइंग कॉल्ड सुपर मॉम और सुपर बॉक्सर? नो डाउट शी इज सुपर बॉक्सर, but she is called here as a super mom. She says, I love being a mom. प्रत्येक स्त्रीला आई होणं हे जास्त आवडतच असतं आणि त्यानुसार त्या म्हणतात की आय लव्ह बिंग अ मॉम. मला सुपर मॉम म्हणलेलं आवडेल जास्त. दॅट इज द बेस्ट थिंग दॅट हॅज एव्हर हॅपन्ड टू मी. म्हणजेच त्या काय म्हणतात, शी वुड लाईक टू बी अ सुपर मॉम मोर दॅन सुपर वुमन और सुपर boxer. Students, in this way we have completed this interview. आपण अशा प्रकारच्या मुलाखती वाचून, यशस्वी लोकांच्या मुलाखती वाचून त्यांच्यापासून प्रेरणा घ्याव्यात या उद्देशाने हा धडा आपल्या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट केलेला आहे.